काही लोक येतात माझ्याबरोबर फोटो काढतात. आता पण बघितलं, भोमरे साहेब बोलले जरा काढू द्या, काढा काढा जरा साहेब, काढा त्यांच्यावर फोटो. एवढे लहान मुलं, विद्यार्थी, महिला भगिनी, अगदी ज्येष्ठ आपले वृद्ध वयस्कर लोक काय येतात माझ्यात आणि त्यांच्यामध्ये बिलकुल अंतर राखण्याचं कारण बिलकुल नाही आहे. ते काय येतात, हा आपलाच आहे, हा मुख्यमंत्री आपल्यातलाच आहे, सर्वसामान्य मुख्यमंत्री आहे, हा आपला माणूस बसलाय म्हणून फोटो काढायला येतात माझ्याकडे. त्याच्यावर पण टीका होते, मला काय कमीपणा वाटत नाही, कारण हे तुम्ही आम्ही एकच आहोत. या राज्याचा मुख्यमंत्री मी पहिलंच सांगितलंय, या जनतेला प्रत्येकाला वाटतंय मी स्वतः मुख्यमंत्री झालोय म्हणून, आणि म्हणून ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आता काही लोकांच्या आजूबाजूला लोक फिरकायला बघत नाहीत, त्याला आपण काय करणार? आपल्यातला माणूस जेव्हा वाटतो तेव्हाच लोक येतात फोटो काढायला. काही लोक म्हणतात की फोटो काढायला एक मुख्यमंत्री दोन मुख्यमंत्री पाहिजेत, काही लोक सांगतात फोटोग्राफर घेऊन जातात. मला तर कधीच सवय नाही, माझे सगळे सहकारी इकडे बसलेले आहेत, मी कधी असं केलेलं नाही. परंतु आम्ही अशा ठिकाणी जातो म्हणजे तिथे कॅमेरे पण घेऊन जाता येतात, अशाच ठिकाणी आम्ही जातो की तिथे कॅमेरे घेऊन जाता येतात. आता बाकी लोक कुठे जातात मला माहीत नाही, बरोबर ना? त्यामुळे आता त्यांचं त्यांना माहीत आहे. आज एकच आपल्याला मी सांगेन, काही लोक म्हणतात मुख्यमंत्री घरच्या गाठीभेटी घेत आहेत. अरे घरचे म्हणजे काय, ती माझी माणसं आहेत, मला प्रेमाने बोलवत आहेत. मी कालपर्यंत त्यांच्याकडे जात होतो आणि आज मुख्यमंत्री झाल्यावर जर गेलो नाही तर काय म्हणाल तुम्ही, अरे कालपर्यंत हा बाबा येत होता, आता बाबा बदलला, बरोबर ना? त्यामुळे माझ्यामध्ये कधी बदल होणार नाही. मी जरी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी तुमच्यातलाच एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, माझ्यातला कार्यकर्ता कदापि मी मरू देणार नाही. आणि म्हणून कोणाला काय वाटेल ते बोलू द्या,